शासनाच्या निधीतून बदलापूर शहरात बीएसयूपी प्रकल्पाच्या अंतर्गत इमारती उभारल्या आहेत. यासाठी जवळपास 143 कोटी रुपये खर्च करण्यात आलाय. मात्र या प्रकल्पाची कागदोपत्री पूर्तता लाल फितीच्या कारभारात अडकून पडली, त्यामुळे इमारती पूर्ण झालेल्या असतानाही लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काच्या घरांपासून वंचित राहावं लागतंय. या आहेत शासनाच्या बीएसयूपी प्रकल्पातून उभारलेल्या इमारती. बदलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या म्हाडा कॉलनी आणि सोनवली भागात तब्बल 143 कोटी रुपये खर्च करून या इमारतींची उभारणी करण्यात आली आहे. बदलापूर शहरात 2006 साली या प्रकल्पाला मंजुरी मिळाली होती. म्हाडा कॉलनीत उभारण्यात आलेल्या प्रकल्पातील अनेक लाभार्थ्यांना घरं मिळाली, मात्र सोनवली परिसरात उभारलेल्या प्रकल्पातील घरं अजूनही लाभार्थ्यांना मिळालेली नाहीत. सोनवली परिसरात 30 इमारती उभारण्यात आल्यात. या 30 इमारतीत एकूण 600 सदनिक आहेत, मात्र या सगळ्या इमारतींना सध्या कुलूप असल्याचं पाहायला मिळतंय. 2020 साली आलेल्या कोरोनाच्या लाटेत पालिकेनं या ठिकाणी कोविड सेंटर उभारलं होतं. हे कोविड सेंटर उभारताना पालिकेनं या सगळ्या इमारतींची दुरुस्ती केली होती, त्यामुळं गेल्या अनेक वर्षांपासून बंद असलेल्या या इमारती सध्या मात्र सुस्थितीत आहेत. आता या प्रकरणावरून भाजपा आक्रमक झाली आहे. लाभार्थ्यांना लवकरात लवकर घरं मिळावी अशी मागणी भाजपच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबतचं पत्र भाजपचे गटनेते राजेंद्र घोरपडे यांनी बदलापूर पालिकेला दिलंय. ही 2012 पासूनची 7 वर्ष झाली, घरं अजून त्यांना देत नाहीत. लोकांनी आपलं सोनं दाणं गहाण ठेवून बँकेतून कर्ज घेऊन पैसे भरलेले आहेत, आणि त्यांना तुम्ही घरं देत नसाल तर आम्ही त्याच्या विरोधात आंदोलन करू, त्यांना ताबडतोब घरं महिन्याभरात द्यावी अशी या ठिकाणी ते एक पत्रक आम्ही दिलेलं आहे. याबाबत पालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांना विचारला असता 2012 साली बीएसयूपी इमारतींचा प्रकल्प पूर्ण झालाय, मात्र कागदोपत्री प्रक्रिया रखडल्यानं लाभार्थ्यांना त्यांची घरं मिळाली नाहीत, त्यामुळे लवकरच सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. खरं तर या घरांचा जो मागच्या 5-7 वर्षाचं अलॉटमेंट का थांबलेलं आहे याचे कारण तर काही माहीत नाही, पण ते शोधण्यापेक्षा आत्ता ते अलॉटमेंट कशी दिल्या जाईल याच्याबद्दल आमचा प्रयत्न आहे. सध्या मागच्या 2 वर्षापासून त्या ठिकाणी आपण कोविड सेंटर चालवत होतो, तर कोविड सेंटरमुळं ती इमारत अलॉटमेंट करता नाही आली, पण आत्ता मागच्या 2 ते 3 महिन्यापासून आपण 125 लोकांना त्या इमारतीचं अलॉटमेंट केलेलं आहे, आणि जितके पात्र लाभार्थी आहे त्यांच्या सगळ्यांची प्रोसिजर जी काही राहिलेली असेल ती पुढच्या 1 ते 2 महिन्यात ती कम्प्लीट करून शक्यतो पावसाळ्याच्या आधी लोक जातील राहायला सगळे, अशी ती अपेक्षा आहे आपल्याला, जेणेकरून जे झोपडपट्टीधारक आहे किंवा जे अफेक्टेड लोक आहेत आणि पात्र लोक आहेत त्यांना त्यांच्या हक्काचं स्थान मिळून त्या ठिकाणी त्यांची निवासाची व्यवस्था जी आहे ती केलेली आहे. या इमारत 2012-13 कम्प्लीट झाली होती, पण आत्ता तिला नव्यानं आम्ही कोविडच्या निमित्ताने तिला दुरुस्त करून घेतलेलं आहे, आणि तिथं वीज आणि पाण्याची व्यवस्था जरा अपुरी होती ती देखील आत्ता परिपूर्ण करण्यात आलेली आहे, त्यामुळे आता 1 ते 1.5 महिन्यामध्ये ही सगळी प्रोसेस पूर्ण होईल अशी मला अपेक्षा आहे. सरकारी काम आणि 6 महिने थांब अशी परिस्थिती या प्रकल्पाच्या बाबतीत झाली आहे. 2006 साली सुरू झालेला हा प्रकल्प अनेक अडचणींचा सामना करीत 2012 मध्ये पूर्ण झाला, मात्र सरकारी बाबूंच्या अनास्थेमुळं प्रकल्पाचे कागदी सोपस्कर पूर्ण झालेले नाहीत, त्यामुळं इमारती तयार असूनही लाभार्थी मात्र घरापासून वंचित आहेत. आता याबाबत भाजपनं पुढाकार घेतलाय, मात्र यानंतर तरी लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काच्या घराचं छप्पर कधी मिळणार हे पाहावंच लागेल. बदलापूरहून अजय जोशीसह किरण सासे, ABC News अंबरनाथ.